नमस्कार, मी के.टी. चव्हाण, परिवर्तन सहकार पॅनेलचा जिल्हा प्रवक्ता. सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीची निवडणूक येत्या 14 मेला मतदान होत आहे आणि 15 मेला निकाल जाहीर होणार आहे. गेले काही दिवस आमचं परिवर्तन सहकार पॅनेलचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सहयोगी संघटना, त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते संपूर्ण जिल्हाभर प्रचार करत असून जो आम्ही वचननामा दिला आहे तो लोकांसमोर पोचवण्याचं काम करत आहोत. आणि तो वचननामा बघितल्यानंतर आणि गेली कित्येक वर्षे आमच्यावर संघटनात्मक जो विश्वास या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचा आहे त्याचा विचार करून मतदारांमध्ये गेल्यानंतर किंवा काही मतदार स्वतः फोन करून सांगतायत, संपर्क करून सांगतायत की परिवर्तन हे व्हायलाच पाहिजे. आणि ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर समोरच्या जे भाग्यलक्ष्मी पॅनेल आहे त्या लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आहेत. म्हणून काही ठिकाणी ते असं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणे, अफवा उठवणं, काय करणं असं करतायत. परंतु माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक बंधू भगिनी जे पतसंस्थेचे सभासद आहेत, मतदार आहेत, ते सुज्ञ आहेत, अभ्यासू आहेत आणि त्यांनी पूर्ण अभ्यास करून त्यांचा निर्णय एकंदर त्यांच्या बोलण्यावरून, त्यांचा चेहरा पाहिल्यानंतर, त्यांचा आमच्याशी असलेला संपर्क, आमचा सततचा संपर्क, संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला असता एकंदर आज परिवर्तन हे सर्वांनाच काळाची गरज झाली आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील सर्व बहुतांशी मतदारांनी सगळ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की परिवर्तन ते करणार आहेत. यावेळी संघटना किंवा इतर व्यक्ती याचा विचार न करता ते करतील असं एकंदर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वातावरण निर्माण झालेलं आहे. असंच वातावरण 14 मेपर्यंत माझ्या मतदारांनी ठेवावं आणि या सुज्ञ मतदारांनी, जिल्ह्यातील सर्व मतदारांनी परिवर्तन सहकारी पॅनेलला भरघोस मतदान करून 14 मेला मतदान. आमचं चिन्ह आहे नारळ आणि माझी सर्वांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की हे सत्ताधारी पॅनेल आहे, त्यांना 22 वर्षे झाले, आपण सगळ्यांना त्यांना नारळ देऊया आणि त्यांना आता 1-5 वर्षे आराम करू दे आणि हे काम करण्याची संधी आमचे जे तरुण तडफदार उमेदवार दिलेले आहेत त्या सर्वच्या सर्व मतदारांना भरघोस मतदानाने विजयी करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना या बाबतीत विनंती करतो. आणि एकंदर हा जो प्रचाराची बघितल्यानंतर जी आघाडी आहे ती आघाडी कायम ठेवून प्रत्यक्षात मतदान पेटीतून सर्व उमेदवारांना आमच्या विजयी करावं अशी विनंती करतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.